नमस्कार, मी भगवान शेलटे कोकण साथ लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आत्ताच्या परिस्थितीमध्ये शिक्षण हे फक्त पैसा कमवण्याचं साधन झालंय. अगोदर शिक्षणाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जायचं, मात्र समाजात अजूनही अशी काही माणसं आहेत शिक्षणाकडे आता सुद्धा एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. निव्वळ पैसा कमावणं हा त्यांचा साधन आहे. एक असे शिक्षण क्षेत्रात ज्यांनी अल्पावधीतच भरीव अशी कामगिरी केलेली व्यक्ती नॅशनल इंग्लिश स्कूल नडगिवीचे संस्थाचालक मनोज गुळीकर सर आमच्यासोबत आहेत. सर नमस्कार. नमस्कार सर, तुमच्या बद्दल अगोदर माहिती घेताना कळलं की तुम्ही शेअर मार्केटचे एक तज्ज्ञ होता. म्हणजे आता तुम्ही त्या फील्डमध्ये जर असता तर एक टॉपला तुम्ही असता, पण शेअर मार्केट ते एक शिक्षण संस्था असा प्रवास कसा झाला, या प्रवासाबद्दल काय सांगाल? धन्यवाद. सर्वप्रथम तुम्ही मला या ठिकाणी बोलवलात. खरं बघायला गेलं तर जो काही प्रवास असतो जीवनाचा, हा तुम्हाला माहीत नसतो की उद्या काय होणार आहे, इव्हन पुढच्या क्षणाला काय होणार आहे हेही आपल्याला माहीत नसतं. की त्या प्रकारेच माझ्या जीवनाचाही प्रवास हा तसाच झाला. संपूर्ण शिक्षण सायन्समधून घेऊन नंतर मग स्टॉक मार्केट आणि स्टॉक मार्केट नंतर मग पुन्हा शिक्षण क्षेत्रात एक विद्यार्थ्याचा खेळ जसा असतो तसा तो चालला आणि इथपर्यंत आलो. काही असं ठरवलं नव्हतं की शिक्षण क्षेत्रात यायचं किंवा माझा एम होता लहानपणापासून, असं काही नव्हतं. कर्मधर्मसंयोगाने जेव्हा गावाकडे आलो व्यवसायासाठी, आणि व्यवसायासाठी जेव्हा येत असताना माझ्याच गावातली नडगिवे येथली नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल ही जवळपास 18 वर्ष जुनी संस्था, आणि त्या संस्थेला थोडीशी एक दुर्व्यवस्थित होती. त्या काही आजच्या स्थितीला आपल्याला माहिती आहे की जेव्हा ज्या प्रायव्हेट ज्या स्कूल आहेत किंवा ज्या सगळ्या संस्था ज्या आहेत आपल्या फायनान्शियली कोलॅप्स होतात, आणि त्याच्या मूळ मुद्दा म्हणजे मूळ जे कारण आहे संस्थांचं दर्जा खालवण्याचे फायनान्शियल आहे, कुठल्याही आर्थिक याच्यामुळेच ते होतं. आणि अशा व्यवस्थित त्या संस्था चालकांनी एक भेट घेतली की आपल्याच गावातला एक आहे व्यक्ती, त्याला आपण भेटू, आणि त्यांच्या माध्यमातून मला ती संस्था जेव्हा बघायला भेटली, एक कोइन्सिडन्स म्हणा किंवा इन्सिडेंट, देवाची एक कृपा म्हणा, त्या माध्यमात एक प्रवास मला 2020 साली माझ्या तो सुरू झाला, आणि ते आजपर्यंत आम्ही करतो आहोत. त्याच्यामागे असं काहीतरी विजन बघितलं नव्हतं, पण ज्यावेळी 2020 साली मी संस्था जेव्हा हातात घेतली, मी जेव्हा बघितलं तेव्हा अध्यक्ष म्हणून काम न करता मी एक विद्यार्थी म्हणून त्याच्याकडे बघितलं. आणि विद्यार्थी म्हणून जेव्हा बघितलं तेव्हा मला ज्यावेळी माझ्या शाळेच्या अवस्थेमध्ये जेव्हा ज्या काही डिफिकल्टीज होतात, मग त्या माझ्या शाळेत येणारे आता जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीत आहेत का? ते आहेत, ते आजही तसेच आहेत. मग अशा विद्यार्थ्यांना बाहेर कसं काढावं, मग त्यांच्यासाठी काम करणं, मग हा एक प्रवास आहे तो 2020 पासून चालू झाला, तो आताही अविरतच चालू आहे. तर काय फरक जाणवतो जेव्हा संस्था तुम्ही तुमच्या हातात घेतली तेव्हा असलेली संस्था आणि आत्ता 2024 मध्ये असलेली संस्था, नेमका काय ह्या मधल्या काळातला बदल असा तुम्हाला एक प्रामुख्याने महत्वाचा बदल जाणवतो? प्रामुख्याने बदल असा सांगायला झाला तर माझ्यापेक्षा माझे पालक जास्त सांगू शकतील, कारण ते त्याचे साक्षीदार आहेत बदलाचे. मी हे एक बिझनेस प्रोफेशन म्हणून न चालवता विद्यार्थी घडवावा कसा. विद्यार्थी आजही माझ्या शाळेमध्ये जे काही शिक्षक आहेत, जे संपूर्ण माझा स्टाफ आहे, माझा संपूर्ण जे कर्मचारी आहेत, माझे संस्था चालक आहेत, आमचा एकच मोठं आजही आहे, विद्यार्थी घडला पाहिजे. मग विद्यार्थी फक्त त्या पुस्तकी नको, आम्हाला विद्यार्थी तो सर्वांगाने त्याचा विकास झाला पाहिजे. त्या विद्यार्थ्याचा तो फक्त पुस्तकी रट्टा मारून चालणारा असा विद्यार्थी काही कामाचा नाही. खरोखर त्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं आहे का? त्या शिक्षण जे आम्ही देतो आहे त्याच्या खरोखर त्याच्या आयुष्यात त्याला काही उपयोग होणार आहे का? तर असं शिक्षण देण्यासाठी आम्ही सगळे जे प्रयत्न करतो, आणि त्याचा परिणाम जे काही 2020 साली होता, जो काय बघत होता, हे पालक साक्षीदार आहेत माझ्यापेक्षा. पालक जास्त बोलू शकतात ह्या विषयाला की बदल काय. मी फक्त त्या आपण जसं मंदिरात जातो, मी नेहमी सांगतो, मला जेव्हा विचारतात की मंदिरात गेल्यावरती तुम्ही देवाची फक्त ती सेवा करायची असते, तिथे विचारायचं नसतं की काय दिलंय, मग ते कसं काय केलंय, मग काय त्याच्यात बदल हा त्याच्यातून दिसतोय. आज मला एक समाधान आहे की माझी मुलं
माझ्याशी खूप जवळीक आहेत, साधून आहेत. अच्छा. त्यांचे संबंध माझ्याशी ऋण. आज तुम्ही एक बघितलं गेलं शिक्षकांशी त्यांचा संबंध असतो, संस्था चालकांशी नसतो. पण मी आज आवर्जून एक गोष्ट सांगतो की माझ्या 200 विद्यार्थ्यांचं प्रेम माझ्याकडे जेवढं आहे, इंडिव्हिज्युअल जेवढं लक्ष आहे, तोच बदल मला जास्त आवडतो नक्की एक विद्यार्थी म्हणून. नक्की सर, तुम्ही आता एक महत्वाचा मुद्दा म्हणाला की फक्त पुस्तकी किडा नको, की मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. बरोबर. असे कोणते बदल तुम्ही तुमच्या संस्थेत म्हणजे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही आल्यानंतर तुम्ही सुरू केले आहेत? हा, सुरुवातीलाच पहिलं जेव्हा मी शाळा घेतली त्यावेळी माझा एक स्वतःचा एक स्वतःने एक कटाक्ष होता की शाळेमध्ये ग्राउंड पाहिजे. जे आपण एक बोलतो ना की एक मैदान नसेल शाळेला तर शाळेला ती शोभा येत नाही. आणि जसं आपण शुभम करोती म्हणतो त्याच्यामध्ये एक ओळी आहे की आरोग्यम धनसंपदा. जर आरोग्य असेल तर धनसंपदा सर्व गोष्टी येत राहतात. मग आरोग्य चांगलं असेल तर मग आरोग्य कुठे? जर मुलांचं मानसिक बरोबर शारीरिक जर चांगलं असेल, मग ते क्रीडा असतील, संपूर्ण सगळ्या गोष्टी असतील, मग त्या गोष्टी जर व्यवस्थित राहिल्या त्यांच्या, तर त्याच्यामध्ये मग शिक्षणातही त्यांचा बदल जाणवतो संपूर्ण. मग त्यासाठी आता मी जे मुख्यत्वे जे बदल केले आणि आमचं जे मेन USP जो शाळेचा आहे, जो क्रीडा क्षेत्रातला, त्याच्यामध्ये नॅशनल लेवलचे कोचेस आहेत माझ्याकडे, इंटरनॅशनल लेवलचे टायकोंडोचे कोच आहेत आपल्याकडे, कबड्डीचे प्लेयर तसे कोच आहेत. मग वैयक्तिक त्याच्यावरती इंडिव्हिज्युअल दोन आणि क्रीडा प्रकारात आम्ही जास्त फोकस करतोय मुलांसाठी. तर मला एक विद्यार्थी त्या पीटीच्या तासापुरता मर्यादित ठेवायचं नाही. त्याला खरंच त्या विद्यार्थ्याला मला एक जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय आणि नॅशनल लेवलला आपल्याला घेऊन जायचं आहे, इंटरनॅशनलला तो जावा. त्यासाठी मग त्या प्रकारची कोचिंगची जी सिस्टीम आहे ती आम्ही डेव्हलप केली आहे शाळेमध्ये स्पेशली त्यासाठी. तसे कोचेस आहेत, तशी फॅसिलिटीज दिल्या आहेत, त्याला इक्विपमेंट्स ज्या लागतात त्याला, त्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि अजून मला वाटतं कणकवली सारख्या ग्रामीण भागात अशा सुविधा देणं सुद्धा एक मोठं तुमच्यासमोर आव्हान होतं खूप. नक्की. आणि सर, अजून एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्याबद्दल जेव्हा माहिती घेतली तेव्हा म्हणजे बऱ्याच शाळात म्हणजे खाजगी संस्थांमध्ये इंग्लिश मिडियममध्ये प्रामुख्याने की फी हा महत्त्वाचा मुद्दा असतो. पण जेव्हा मी तुमच्याबद्दल जेव्हा जाणून घेतलं तेव्हा फी नाही म्हणून तो शाळेत प्रवेश नाही असं कधी तुमच्याकडे झालं नाही. ज्यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा कमकुवत आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही प्रवेश देताय. याच्या मागचं नेमकं कारण काही, कोणती भावना आहे? त्याच्यामागचं एकच कारण आहे, विद्यार्थी यात भेदभाव करता येत नाही. तो गरीब आहे, श्रीमंत आहे, प्रत्येकाची परिस्थिती कमी अधिक प्रमाणात असते. पण त्याला जर तुम्ही संधी दिली नाही, त्याला तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिला नाही, तर तो विद्यार्थी, आम्ही असं म्हणत नाही की आम्ही काहीतरी मोठं काहीतरी करतोय, पण त्याच्या आयुष्यातला एक कुठला तरी एक त्याच्या पालकांनी एक कुठलं तरी स्वप्न बघितलं असेल, माझा विद्यार्थी इंग्लिश मिडियम संस्थेमध्ये शिकावं, माझ्या मुलाला इंग्लिश बोलता यावं, यासाठी जी एक धडपड असते एका पालकाची. मी असं कुठलेही त्यांना मी डिफरन्शिएट करत नाही. मला एकच माहिती आहे की परिस्थिती किंवा गरीब व श्रीमंती ही पैशाने ठरत नाही, विचाराने ठरते. विचार हे श्रीमंत असावे लागतात आणि विचार हे गरीब असतात. याच्यातून गरिबी आणि श्रीमंती कळते. पालक हे सगळे श्रीमंतच आहेत, फक्त विद्यार्थ्यांना काही आर्थिक परिस्थितीनुसार त्यांचा जो निकष आहे, मग त्याच्यातनं त्यांना एक संधी मिळावी, एक प्लॅटफॉर्म त्यांच्या आयुष्यात कुठेतरी मला एक खारूचा वाटा उचलता आला त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या जडणघडणीत, तर त्याचा मला कुठेतरी एक साथीदार त्यांना बनवता आला, तर मी तो एक प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. याच्यामध्ये मग कोणी असेल विद्यार्थी आहेत किंवा काही पालक आहेत, त्यांच्याकडे फी नाही म्हणून आमच्या शाळेत असं नाही आहे, मग त्यांना मग ते एक प्रोत्साहन देणं, मला देता काय येईल तर मला ते जे देता येईल ते मी देऊ शकतो, मग तेवढं हक्काने देतो माझे विद्यार्थी म्हणून. तो मी त्यांचा मुलगा जो आहे, त्यांनी दिलेला पालकांचा जो पालक आहे त्यांचा मुलगा, मी मला स्वतःचा वैयक्तिक मुलगा समजतो, ती मुलगी माझी समजतो, जी येणारी प्रत्येक आहे ती. मग त्याच्यामुळे त्यांच्यासाठी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात जे जे चाललंय ते मला माहीत असतं. मग ते नर्सरीचा असू दे किंवा 10वीतला मुलगा असू दे, त्यांच्या प्रत्येकांची जी वर्कशीट आहे ती माझ्याकडे येते, त्यांचे अपडेट असतात प्रत्येक वर्षाचे, नक्की काय त्यांची प्रगती कशी चालली आहे, पुढपर्यंत कसे जाणार आहेत, मग त्याचे अपडेट घेणं, त्या सगळ्या गोष्टी करणं. त्याच्यामुळे हा सगळा प्रवास आमचा चालू आहे थोडा. म्हणजे एका संस्था चालकाचे मुलांच्या पर्सनल आयुष्याची एवढा कनेक्ट हे कसं जमलं सर? जमतं कसं मला? ते मुळे पहिलाच जे तुम्हाला मी झालं, मी स्वतः अजून संस्था चालक मी स्वतःला मानत नाही. खरं बघायला गेलं तर मी अजूनही स्वतःला विद्यार्थीच मानतोय आणि एका विद्यार्थ्यासाठी केलेलं काम आहे, याच्या पलीकडे दुसरं काही काम करत नाही असं म्हणता तुम्ही? होय, नक्कीच. सर, अजून एक प्रश्न आहे की तुम्हाला स्टार एज्युकेशन हा
अवॉर्ड तुमच्याला मिळाला. बरोबर. नेमकं का वाटतं कशामुळे अवॉर्ड हा मिळाला आणि म्हणजे कोणत्या बदलांमुळे किंवा कोणत्या अशा ऍक्टिव्हिटीज तुम्ही राबवल्यामुळे हा अवॉर्ड मिळाला? या अवॉर्डबद्दल काय सांगाल? ॲक्च्युली स्टार एज्युकेशन संस्थेचे मी खूप मनापासून आभार मानतो. त्याने मला त्याच्यासाठी सिलेक्शन केलं. खरं तर मेरिटवर मिळालेला अवॉर्ड आहे आणि त्याने जे बाबा कोकणासारख्या ठिकाणी येऊन मी अशा एक नडगिऱ्यासारख्या गावामध्ये, जसं अजून ते आपल्या तसंही शहराच्या जवळही नाही आहे, अशा गावामध्ये येऊन त्या तिथे काम करत असल्याने दखल घेतली, त्याचं खूप खूप मी त्यांचा आभार मानतो संस्थेचं. ॲक्च्युली कुठल्याही आवडसाठी मी काम नाही केलं, आजही करत नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की नेतृत्व घडू शकतं, घडवता येतं, फक्त घडवणारे पाहिजेत, त्यांना मार्गदर्शन देणारे पाहिजे. आज जे मला मिळालं, मला ज्या आयुष्यात मला काहीतरी गोष्टी ज्या कमी आहेत किंवा मला जे होता आलं नाही ते मी माझ्या मुलांमध्ये बघतोय. अच्छा. प्रत्येकामध्ये मला असं वाटत होतं मला पोलीसमध्ये जायचं होतं, मला वैयक्तिक असं वाटत होतं की पोलीसमध्ये ऑफिसर व्हावं, सगळं मला नाही होता आलं काही कारणास्तव. मला क्रिकेटर व्हायचं होतं, मला नाही होता आलं. पण आज माझी मुलं जेव्हा खेळतात, त्यांचे अभ्यास करतात, मी त्यांच्या प्रत्येकांमध्ये मी त्यांच्या प्रत्येकामध्ये मी शोधतोय स्वतःला. अच्छा. आणि असं करता असताना नेतृत्व हे सांगून वगैरे होत नाही, ते आपोआप घडलं जातं. आणि ते घडता घडता हा जो प्रवास आहे त्यातला एक छोटासा तो भाग आहे. आणि त्याचं कोणीतरी अवलोकन करतंय ह्याचं मला खूप आनंद वाटला त्याच्यामध्ये. आणि ते संपूर्ण जे श्रेय आहे तर माझ्या विद्यार्थ्यांचं आहे आणि पालकांचं आहे. कारण त्यांनी जर विश्वास दाखवला नसता, त्या विद्यार्थ्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, तर मी अध्यक्षही नसतो तिथे. तर ह्या सर्वांचं कार्य त्यांचं आहे. नक्कीच सर. जेव्हा एखाद्या संस्थेत पालक आपल्या मुलांना पाठवतात, त्या संस्थेचं त्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर तर बघतायत, पण त्या शाळेचे शिक्षक कसे आहेत बरोबर हे बघून म्हणजे मागची मुलांच्या पालकांशी बोलून वगैरे मुलं पालक पाठवतात. तुमच्या संस्थेच्या शिक्षकांबद्दल तुम्ही काय सांगाल? तो महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे तुम्ही जरी संस्था चालक असला तरी थेट कनेक्ट शिक्षकांचा मुलांशी असतो. या शिक्षकांबद्दल काय सांगाल? शिक्षकांबद्दल सांगायचं तर माझे संपूर्ण जो स्टाफ आहे शिक्षकांचा, मी कोणा एकाचं नाव घेतलं तर बाकीच्यांवरती अन्याय ठरेल, पण संपूर्ण जो स्टाफ आहे तो एक कुटुंब म्हणून आम्ही काम करतो. जसं एका कुटुंबातले मुलं असतात आपली, त्यांची जेवढी काळजी घेतली जाते त्याप्रमाणे संपूर्ण स्टाफ आहे तो कुटुंबातल्या मुलांचा आणि त्याबरोबर त्यांच्यासोबतच्या पालकांचं आम्ही काळजी घेतो. प्लस जे शिक्षक आहेत त्यांचे 10 वर्ष 15 वर्ष असे एक्सपिरियन्स असलेले स्टाफ आहेत. आज संपूर्ण जो क्रीडा विभाग आहे आपला, त्यातले जे नॅशनल लेवलचे कोचेस आहेत, इंटरनॅशनल लेवलचे जे काही कोचेस आहेत, हे सर्व जे कोचेस आहेत, प्लस त्यांचा वैयक्तिक बघण्याचा दृष्टिकोन आहे. तुम्हाला एक म्हणजे थोडंसं मी एक उदाहरण सांगतो. जेव्हा आमची शाळा सुरू होते त्यावेळी एक आमचं मीटिंग्स असते शिक्षकांसोबत. त्या इंटरॅक्शनमध्ये जेव्हा बोलणं होतं शिक्षकांसोबत, त्यावेळी जो काही संवाद असतो त्या संवादामध्ये मी त्यांना एवढंच सांगतो की एक विद्यार्थी जो 1ली ते 10वी बाजूच्या बाकावरच्या विद्यार्थ्याशी कधी बोलला नाही, कधीच बाजूचा त्याचा संबंध नाही आला, असा शांत विद्यार्थी, त्याचा काही कुठल्याही गोष्टीशी संबंध नव्हता, आज तो तुमच्यासमोर नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचा अध्यक्ष म्हणून उभा आहे, आज तुमच्यासमोर बोलतो आहे. मला शाळेमध्ये असं डिक्लेअर केलं की हा बोलतच नाही बाजूच्याशी, मग आज जो बोलतो आहे, मग बोलणारा मनोज होता, मग त्याला शोधण्यासाठी लागणारे शिक्षक कमी पडले त्यावेळी, त्यांच्यामुळे नुकसान माझं झालं थोडंसं. बरोबर. पण त्यातलेच एक शिक्षक होते, मी आजही त्या शिक्षकांचे, आमचे क्रीडा शिक्षक होते त्यावेळी माझे, त्यांचं मी खरोखर आवर्जून त्यांचं नाव घेईन, डेंगाणे सर म्हणून होते आम्हाला. त्यांनी इन जनरल जेव्हा पीटी आपली भरते, तुम्हाला आपल्या शाळेमध्ये भरते, त्यावेळी जस्ट बोलले की नोकरी मागणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारी बना. ते ओव्हरऑल असं इन जनरल बोलले, पण तो एक शब्द माझ्या डोक्यात राहिला. बरोबर. तो कुठेतरी काळजात तुमच्या फिट होतो, एक बोलतात ना, कुठेतरी त्या कपाटात होतो, तसं राहिलं. आणि आज मी हे सगळं असताना आज तुमचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्यासमोर उभा राहिलं, ते एका शब्दामुळे. बरोबर आहे. आज असेच मनोज ह्या 200 विद्यार्थ्यांमध्ये आहेत. ते शोधताय तुम्ही? ते शोधतोय. मग हे शोधण्याचं काम माझे शिक्षकही तेवढ्या प्रामाणिकपणे करतात. त्यांचं USB आहे तेच आहे मुळात. जे हिडन टॅलेंट आहेत ते शोधण्याचं काम आम्ही दरवर्षी करतो. आणि आज त्यांना मोठ्या ज्या स्पर्धा आहेत, बाकीचे मोठे प्लॅटफॉर्म आहेत, तिथे पाठवण्याचा प्रयत्न प्रामाणिक करतोय. नक्कीच. सर, अजून एक प्रश्न आहे की इथून म्हणजे तुमच्या संस्थेमधून बाहेर पडल्यानंतर
मुलांशी काही तुमचा कॉन्टॅक्ट होतो का? त्या मुलांचं पुढे काय झालं, ते कोणत्या क्षेत्रात ते कार्यरत आहेत, त्यांचा नंतरचा प्रवास कसा असतो याबद्दल कधी तुम्ही संस्था चालक म्हणून किंवा इतर शिक्षकांनी कधी तुम्ही जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केलाय का? नक्कीच. मी 2020 साली माझ्याकडे अध्यक्षपदाची सूत्र आली, पण त्या पूर्वीचे आमचे जवळपास 7 बॅचेस इंग्लिश मिडियम 10वीचे गेले. त्यातले काही बरेचशी मुलं ही आज डॉक्टर आहेत, इंजिनियर्स चांगले मोठ्या मोठ्या पोस्टवरती आहेत. आज बँगलोरसारख्या सिलिकॉन व्हॅलीसारख्या IT कंपन्यांमध्ये आहेत, मोठ्या मोठ्या ठिकाणी आहेत आणि त्यांचे आम्ही आवर्जून त्यांची विचारपूस करतो. तसंच गेल्या वर्षीपासून आम्ही एक ठरवलं की जेव्हा शाळेचं स्नेहसंमेलन असतं त्यावेळी आम्ही माझे विद्यार्थी जे आहेत 10वीचं त्यांचा ग्रुप बनवतो. शिक्षक माझे ते काम करतात आवर्जून. त्यांच्या सगळ्यांचं एक ग्रुप, एक गेट टुगेदर म्हणण्यासाठी त्यांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन पाठवतो गॅदरिंगसाठी. स्पेशली आमचा इव्हेंट तो आम्ही मोठा करतो थोडंफार, आणि त्या गोष्टीसाठी येत असताना ते कुठे आहेत, काय करत आहेत, मग त्यांची विचारपूस आमची सतत दरवर्षी आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. म्हणजे कुठलाही विद्यार्थी माझ्याकडे त्यांच्या संपूर्ण 12वीपर्यंत तर माझ्याकडे त्यांचा फीडबॅक संपूर्ण डेटा असतोच त्यांचा की कुठपर्यंत चालले आहेत. मग त्यांच्या पुढे जर काही शिक्षणामध्ये त्यांना काही मदत हवी असेल मग तेही करण्याचे आम्ही संस्थाचालक म्हणून प्रयत्न करतोच. मग फक्त त्या विद्यार्थ्याला 10वीपर्यंत आमच्याकडे आहे म्हणून न लागता तो त्या 10वी नंतरही त्याचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये तो आमचा विद्यार्थी आहे, आमचा कोणतरी आहे म्हणून त्याच्यावरती लक्ष ठेवून त्याला कुठे काही कमी पडतं त्याला हक्काने आम्ही सांगतो तू आम्हाला कॉन्टॅक्ट कर, बिंदास फोन कर, जिथे अडेल कुठे काय असेल तिथे बिंदास सांग, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. नक्की नक्की. तर भविष्यात काय संस्थेचे प्लॅन आहेत, म्हणजे मुलांच्या विकासासाठी म्हणा की एकंदरीत संस्थेचं रूपडं पालण्यासाठी असं काही वेगळे प्लॅन तुमच्या डोक्यात काय आहेत का की ते तुम्ही सांगू शकाल? नाही, नक्कीच. आजचा विद्यार्थी हा उद्याचा किंवा आजचा एक लहान मुलगा जो आहे तो उद्याचा भारत आहे. बरोबर. आणि शाळेत आलेला एक विद्यार्थी ही एक माझी जबाबदारी आहे. मी माझ्या संस्थेच्या वतीने मी असं बोलतोय, माझी जबाबदारी आहे, माझ्या संस्थेची जबाबदारी आहे, माझे शिक्षक तेवढ्या जबाबदारीमध्ये, आणि तो विद्यार्थी आम्हाला तेवढी काळजी आहे की त्या विद्यार्थ्याचं पालनपोषण जे त्याच्या आयुष्यातली जी काही 10 वर्ष आहेत जो आमच्यासोबत आहे त्याला असं कुठेही कमी वाटतं नाही की हे मला माझ्या शाळेत मिळालं नाही, नाहीतर मी अमुक झालो असतो. तर हे सगळ्या देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय. तर भविष्यात माझं जे एक आहे की एक आम्हाला रेसिडेन्शियल स्कूल आम्ही तयार करतोय आमच्या संस्थेत. आणि देवाच्या कृपेने आम्ही येणाऱ्या 10 वर्षात आमचा प्रयोजन आहे की ते मोठ्या याच्यात 5 वर्षात आमचं ते ॲक्च्युली चालू होईल. कारण 25 वर्ष आम्हाला पूर्ण होतील येणाऱ्या 5 वर्षानंतर. तर आमचं टार्गेट आहे, पण 10 वर्षात ते एका मोठ्या स्वरूपात आम्हाला करायचं आहे. कारण विजन आम्ही छोटं नाही तर थोडंसं मोठं घेऊन चाललो आहे. 10 वर्षाचं रेसिडेन्शियल प्लस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आम्हाला तयार करायचं आहे मुलांसाठी. तर तेही भविष्यासाठी, वाटचालीसाठी आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी. जी काय कोकणातली मुलं आपली खूप हुशार आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन ती खूप गोड आहेत. आणि त्या अशा गोड मुलांना जेवढं काही करता येईल, आणि माझ्या आईवडिलांकडनं किंवा माझ्या वडिलांकडनं, माझ्या बाबांकडून किंवा माझे मामा वगैरे आहेत, एक आपली पिढी होती. बरोबर. म्हणजे अरे आमका आहे ना ह्या भेटला असतात आम्ही इकडे गेलो असतो, साहजिक बोलतात. आम्हाला तेवढ्या सुविधा नव्हत्या. बरोबर. मग त्या ज्या नव्हत्या ना त्या मला द्यायचा प्रयत्न करतोय आम्ही. नक्की. आणि त्याच्यामध्ये जेवढं काही सहभाग करता येईल किंवा कुठले म्हणजे जे काही टेक्निकल असतील किंवा तज्ज्ञ लोक आहेत त्यांना घेऊन करतोय, जेणेकरून त्या मुलांच्या त्या जडणघडणीमध्ये कुठेतरी कमतरता होऊ नये म्हणून. नक्कीच. सर, अजून एक प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला थोडासा अडचणीचा असं वाटू शकेल, पण मला असं वाटतं की इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी कुठेतरी कमी, म्हणजे मराठी मुलांचं बोलणं कुठेतरी कमी पडतं असं वाटतंय काय? यावर तुम्ही काही फोकस वगैरे करताय का? म्हणजे वास्तविकता अडचणीचा नाही आहे, माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. खरं बघायला गेलं तर माझं वैयक्तिक मत आहे स्वतःचं, मराठी शाळा ज्या आहेत, आपण बोलतो की मराठी तर माध्यम तर ठीक आहे, पण मराठी शाळा ज्या आहेत, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. अरे वा. म्हणजे एक संस्थाचालक म्हणतो की मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. ते मूळ आहे. जर आपण आपलं मूळ विसरलो तर आपलं भविष्य अंधारात आहे. अगदी बरोबर. कारण आजच्या या तारखेला जेवढे काही मोठे मोठे ऑफिसर्स आहेत किंवा काय ह्या मराठी शाळांमधूनच गेलेत. अगदी बरोबर सर. आणि ह्या मराठी शाळांमधनं जात असताना या सगळ्या गोष्टींना माझ्या शाळेमध्ये वैयक्तिक एक सांगायला मला आनंद आणि अभिमान पण वाटतो. माझ्या शाळेत फक्त मराठीने आम्ही चांगलं संस्कृत पण शिकवतो
आणि मग आमच्याकडे संस्कृतचे शिक्षक आहेत तेही तेवढ्या ताकदीने आम्ही ते त्याचे संस्कृत पठणाचे असतील किंवा हे सगळे आम्ही स्पर्धा घेत असतो. अरे वा. म्हणजे मराठीबद्दल बघताना आमचं तेच आहे की ती आमची आई आहे. अगदी बरोबर. म्हणजे माय मर आणि मावशी जगू असा विषय नाही. माई जगली पाहिजेत, मावशी राहिली पाहिजे. दोन्ही बिझनेससाठी किंवा व्यवहार लावण्यासाठी इंग्लिश गरजेचं आहे. अगदी बरोबर. तुम्हाला बाहेरच्या जगाशी स्पर्धा करायचं असेल, दृष्टिकोनाचा फरक आहे एवढाच. अगदी बरोबर. आम्ही कुठला चष्मा घातला आहे, कुठल्या चष्म्यातून आम्ही ती गोष्ट बघतोय, एवढाच काय तो फरक आहे. अगदी बरोबर. मराठी आणि इंग्लिशमध्ये. अगदी बरोबर. मराठी मुलं आज तुम्ही बघा, बरेचसे उदाहरणं आपल्या कोकणातलीच आहेत. अगदी बरोबर. चांगल्या चांगल्या IPS ऑफिसर सगळे झाले आहेत. सगळे IAS ऑफिसर आहेत, मराठीनं शिकले आहेत की वैज्ञानिक सुद्धा झाले आहेत. मग असे विद्यार्थी हे मराठी मूळ असल्यामुळे शिकले, आणि जो मूळ विसरला त्याचं भविष्य अंधारात आहे. अगदी बरोबर सर. तर त्याच्यामुळे आम्ही मूळ टिकवण्याचा नित्यंत आणि काटेकोरपणे पालन करतोय. अगदी बरोबर. सर, आपली वेळ संपत, एक दोन प्रश्न शेवटचे घेऊया. बऱ्याच एकंदरीत तुमच्या चर्चेत मला जाणवलं की कुठे तुमचा इंटेन्शन फक्त संस्था चालवून पैसा कमावणं नाही, की मुलं घडली पाहिजेत, ही भावना सहज तुमच्यात नाही येणार. काहीतरी कौटुंबिक पार्श्वभूमी असेल, हे कशामुळे आलं असेल, काय सांगाल? कौटुंबिक पार्श्वभूमी याचं कारण का की एक नेहमी एक थोडंसं मी हे बोलतो की एक अंडर एस्टिमेट करणं असतं आयुष्यात, ते मी बघितलंय. प्रत्येक पावलांवरती तुम्ही जेव्हा जाता किंवा शिक्षण असेल, आपल्याकडे एक सवय आहे सर्वांची, एक समाजाची एक सवय आहे. ती खूप मी असं म्हणतो की कंपॅरिझन करणं, की अमुक आहे ना, अमुक आहे. मग शाळांवरनं असू दे, अरे तो ह्या शाळेत जातो काय, ठीक आहे. नातेवाईकांचा, अरे तो अमुक अमुक शाळेत आहे, अरे मग तुला एवढे मार्क्स मिळाले, माझ्या मुलाला एवढे मार्क मिळाले. कंपॅरिझन हे घरातून चालू होतं. अच्छा. हे जे कंपॅरिझन आहे ना, ते मला कुठेतरी माझ्या शाळेत काढून टाकायचं आहे. अरे वा. मी विद्यार्थ्यांना मी आजही कुठल्याही शाळेत जेव्हा जातो, मी शाळांमध्ये मराठी शाळांमध्ये जास्त जातो किंवा काय, मग त्यांना मी सांगतो, बघा एक विद्यार्थी तुमच्या समोर आलाय, जो शाळेमध्ये शेवटून पहिला नंबर काढायचा, जो आज अध्यक्ष म्हणून उभा आहे. त्याच्यामुळे मार्क्स तुमचं कॅरेक्टर ठरवू नाही शकत. अगदी बरोबर सर. की तुम्ही कोण आहे ते मार्क्स ठरवू शकत नाही. मी पालकांनाही सांगतो, अरे तुमचा मुलगा एखाद्याचा ठीक आहे अभ्यासात कमजोर असेल, स्पोर्ट्समध्ये चांगला असेल की, अगदी बरोबर, तो गायनात चांगला असेल, तुमच्या त्या क्वालिटीकडे बघा ना त्या. तर त्याच्यामुळे हे जे क्वालिटी आणि इक्वॅलिटी जी आहे ती सांभाळण्याचा मी प्रयत्न करतो शाळेसाठी. अगदी बरोबर, अगदी बरोबर सर. तर शेवटचा प्रश्न आहे की काय आव्हान कराल? तुमच्यासारखे सुद्धा अनेक संस्थाचालक वगैरे कोकणात बरेच आहेत. म्हणजे शाळा एक मंदिरच आहे विद्यार्थी, म्हणजे भविष्यातला भारत घडवण्याचं. बरोबर. मुलांना आणि पालकांना एक काय आव्हान कराल? म्हणजे भले ते तुमच्या शाळेत जरी नसतील, वेगळ्या शाळेत जरी असतील, तर अशा मुलांना आणि पालकांना काय शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही एक संस्थाचालक म्हणून काय आव्हान कराल? मी संस्थाचालक म्हणून मी आव्हान नाही करणार. खरं बघायला गेलं तर मी एक विद्यार्थी म्हणून मी सांगू शकतो, एका विद्यार्थ्याची गरज काय. मी पालकांनाही सांगेन आणि माझ्या संस्थाचालकांनाही सांगेन, सर्व मी भेदभाव करत नाही की हा शाळेतला माझा विद्यार्थी किंवा तो शाळेतला माझा विद्यार्थी. मी सर्व माझ्या गुरुजन असतील, माझे सगळे संस्थाचालक आहेत, माझ्या पालकांना सांगेल की विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही बिझनेस किंवा कॉम्पिटिशन शोधू नका. तुम्ही कॉम्पिटिटर बघताय, तुम्ही कुठेतरी माझा मुलगा कॉम्पिट करेल कुठेतरी, तो एक वस्तू नाही आहे. अगदी बरोबर. ती मशीन नाही आहे. अगदी बरोबर. तर काहीतरी बाबा त्याच्यामध्ये फीड केलं, कोडिंग केलं, तो मोबाईल किंवा तो असा एक वस्तू नसल्यामुळे त्याला एक तुमचा एक मुलगा म्हणून बघा. तुम्ही कधीतरी विद्यार्थी होता. अगदी बरोबर. तुम्ही त्या विद्यार्थ्याच्या नजरेतनं बघा. आता मी तेच पुन्हा सांगतो संस्थाचालकांना असेल किंवा तुम्हाला बरेच आपल्या सगळ्यांना असं कौतुक वाटतं की आपली शाळा नंबर 1 राहिली पाहिजे. मग त्यासाठी उगाच त्यांच्यावरती दडपण आणू नये. त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. त्यांना जे पाहिजे ते त्यांना करू द्या. अगदी बरोबर. मग रिझल्ट 100% येईल. अगदी बरोबर. आपण असं म्हणतो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोलं म्हणजे होईल. विद्यार्थ्यांच्या बाबतीत ते लागू नाही होत. त्यांची मानसिकता ती नाही आहे. ते तेवढे मॅच्युअर नसतात. हा मॅच्युअर होतात. आजची विद्यार्थी मॅच्युअर झाले आहेत खूप, मोबाईल्स वगैरे याच्यामुळे मॅच्युअर झाले आहेत. पण त्याला
ती वेळेच्या अगोदरची मॅच्युरिटी काही कामाची नसते, अगदी बरोबर, ती मोबाईलची मॅच्युरिटी आहे. अगदी बरोबर सर. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, विद्यार्थी मी पालकांना असे संस्थाचालकांना, तुम्ही त्यांना स्वतःची मुलं म्हणूनच बघा, हो, ती वस्तू नाही आहेत. त्यानुसार तसं बघितलं तर विद्यार्थी नक्की घडेल तो. नक्कीच नक्कीच सर, अगदी बरोबर. खरं तर एका संस्थेचे अध्यक्ष सांगतात की मुलांकडे तुम्ही वस्तू म्हणून बघू नका, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या, मुक्तपणे जगू द्या. आणि खरंच कौतुकास्पद आहेत कोकणातील एक तरुणच म्हणूया मनोज गोळेकर सर, की एक वेगळ्या अँगलने शिक्षण संस्थेकडे बघतायत. फक्त मशीन किंवा वस्तू हेच म्हणजे आत्ता ज्या शिक्षण पद्धतीत जसं फक्त कमर्शियल अँगलने बघता तसं न बघता सर्व समाजातील सर्व घटकांकडे सर्व मुलांना घेऊन एक संस्था कशी पुढे जाईल आणि मुलं सर्वांगीण विकास मुलांचा कसा घडेल असं एक ध्येय ठेवून, उदात्त ध्येय ठेवून आणि भविष्यात बरेच प्लॅन त्यांनी आखले आहेत. कोकणातील एक मुलगा म्हणजे कोकणातील मुलाकडे टॅलेंटची कमी नाही, त्यांना एक चांगला रूप कसं देता येईल, त्यांना आकार कसा देता येईल या अँगलने, फक्त नफा न कमवता फक्त मुलं घडावी त्या अँगलने बघतायत. सर या आमच्या स्टुडिओत आलात आणि खरंच कोकणवासियांची मुलांची संवाद साधतात, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. धन्यवाद दादा, थँक्यू.